Hey,
पाठी हात लाव
या विश्वाच्या ठिकाणी या संसाराची मोहसागरात प्रत्येकानं भक्ती नावेच्या त्या ठिकाणी नावेत बसून नामस्मरणाच्या वल्ल्यावरती नाव जर वळविले असेल तर निश्चितच प्रत्येक मुमुक्षाला इच्छित मार्ग त्या ठिकाणी मिळणार आहे, त्याचा मोक्ष त्याला मिळणार आहे. आणि या विश्वाच्या ठिकाणी भक्तीशिवाय मुक्ती नाही आणि मुक्तीशिवाय मोक्ष नाही. अर्थात प्रत्येक वेळी या ऋतुध्वजानं भगवान तुझं नामस्मरण केल्याशिवाय अन्नाचा पान किंवा पाण्याचा देवही आपल्या मुखात घातला नाही. भगवान म्हणूनच आज या राजगादीचा आनंद मी भोगतोय खरा. पण भगवान आठवतो तो प्रसंग आम्ही 12 वर्षापर्यंत गुरुगृही राहिलो. योग्य असा विद्याभ्यास संपन्न केला. आणि 12 वर्षाच्या कालावधी आमच्या स्वागतासाठी उभारली गेली. नौकिकांच्या रांगोळ्याने थाटले ते सारं पाहून आमचं मन कसं व्यतीत झालं. या माझ्या लाख कड्यातना हवा होता आणि योग्य वेळी आमच्या पित्याजींनी या राजगादीची सारी तो न्यायालयाला हाती घेताय या माझ्या लाख ज्ञानी के बारे योग्य तो राज देण्याचं कर्तव्य करतो. न्यायालयाला कोणीतरी अन्याय केला नाही. स्वकीय भेद हा मी वाढला नाही. म्हणूनच आज माझी सारी प्रजा आनंदाच्या डोळ्यात होते. भगवान यासाठी तुझा कृपा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असतो. पण माझा आशीर्वाद घेण्यासाठी माझी बाप या राज्यामध्ये येते. माझा तुझा आशीर्वाद प्राप्त करते आणि आपल्या इच्छित कामासाठी तुम्हाला का होणार किती मार्ग आले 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 आंबरा बकुळीचा फुलार आंबरा बकुळीचा फुलार आंबरा बकुळीचा फुलार भारत यारा
निरीक्षण करतो आनंद वर्णन या ठिकाणी तू आलेस खरे पण तू जमीन निरीक्षण करतोय निरीक्षण करता आधार वीरवाडा पोटा हे बघणारा विठा घालून स्मित आहे अहो बाबा आतापर्यंत त्याच्या विचार अभ्यासावर आपण पारंगत केला कोणत्या रीतीनं चालवावे कसा चालवावा ते कसा सोडावा एवढंच नाही तर एक कल्याण पोटी निर्माण होते तर ती बेचाळीस पुरांचा उद्धार करते आणि निर्माची कन्या एका पुत्र 43 श्रेष्ठ आहे त्या सगळ्या गादीचा वारस आहे त्या त्यांनी मामाला ठरवलंय आपल्या जगाची संपदा एकच सांगताय आपल्या वैभवाला आपल्या राज्याला सगळ्याला काय लागेल असं मी एकही वागणार आपण सांगतात वीराने विजयाच्या बुद्धीत प्रकारचं असतं आवासाच्या वीर कथाने आपला स्वकर्तव्याची तंद्री करतात मग कर्तव्य नेत्रासमोर ठेवून माझी एकच इच्छा आणि त्या इच्छेची बंधुता तुझ्या पण बाबांवर इच्छा या इच्छेची पुस्तका या जन्मराने अशी कोणती इच्छा वीर आता कोण साधारण सोबत असेल तर तुझी काय म्हणते कोणती असेल त्या अरण्याच्या ठिकाणी जावं जावं त्या अरण्याच्या ठिकाणी एखादं श्वास घ्यावं आणि त्याची शिकार करावी खरी विराटची शोधू त्या विराटी कन्या म्हणून अभिमान वाटला त्या वीर रक्त जाती आता मी खडवते एकच आपल्या काय झाला
सध्या पावलानं तो करतोय आपण कुठे साठवले तुला ती शिकार साध्य करायचे ध्येय लागले आणि त्या विनोदोबा तिथपर्यंत भावा चिंता करू नको तुला हा विचार तुला हत्या जा जा धर्माव नारायणाचा सध्या पावलानं आपला आशीर्वाद घेऊन संजय वायगणकर यांच्या प्रत्येक इच्छाकांक्षा पूर्ण करेल असा आमच्या गणपती गजाननाचा आशीर्वाद आहे. बालक माननीय असते अशी पितृची तमाम नाट्यस्यांच्या इच्छा पूर्ण होतील असा गणपतीचा आशीर्वाद तुम्हाला आहे. मग तुम्हाला नतमस्तक होऊन संजय वायगणकर यांना धन्यवाद देऊन आपल्या इच्छेच्या पूर्ततेसाठी या अतिथी त्याबरोबर आम्ही विराजमान होतो. हे पक्षीराज, हे खगेंद्र, यावेळी या ऋतुध्वजापर्यंत आपले हे कसं आज तो येणं जातं ते कर्तव्यानुसार आज येणं केल्याचे सांगता आज तुमच्यामुळे इच्छा निर्माण झाली त्या इच्छेच्या पूर्ततेसाठी आज करते पाहुण्याचे संबंध आपली कन्या व्हावी काय म्हणाला म्हणजे माझ्या देवतांच्या सानिध्यात असताना आपण माझ्या कन्येचा हात तुमच्या पुत्रासाठी बघतात. हे पक्षीराज, या वेळी तुम्हाला शब्द देतोय माझ्या कन्येचा विवाह होईल तो तुमच्या पुत्राशी. राजशब्द होय.
करायला हरकत नाही. साक्षात देवतेच्या सानिध्यात माझी कन्या जाणार. होय, त्या खगेंद्र धनुष्यकुशात माझी कन्या होणार. ही आनंदाची वार्ता, ही आनंदाची वार्ता माझ्या साऱ्या पृथ्वीला सांगितली.
आशीर्वाद आशीर्वाद पण तुम्हाला मी प्रथमच पाहते असं काहीतरी करू नका ओळखी झाली बरं वाटतं समाधान वाटतं आता येते तुमच्या
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
माझ्या एका प्रश्नाचं उत्तर
विचारता हो आपला जन्म झाला तो कोणत्या काळात होय ना मग विवाह संबंध जोडले जातात ते योग्य कुळात जोडले जातात आम्ही क्षत्रिय कुळात जन्माला आलो माझी बाळ ही क्षत्रिय कुळाची आहे अर्थात क्षत्रिय आणि कपितू यांचा संबंध नाही आहे आमच्या कन्याला महाबळी घातले असा कोणता पिता आहे की आमची कन्या तुम्ही ओळखावी आणि आपले पौरभाग घ्यावे
आपण येणं खरं. आता 10-15 वर्ष परमेश्वराचं काय चिंतन करत निष्काम थांबायचं. या शंभूदेवापर्यंत आनंदाचा सोहळा पार पडत नाही. तत्व या यमाचा शंभूदेवाचा त्याग करायचं. आणि तुझ्या इच्छेप्रमाणे हा गंगा दिवस मी थांबायचो. आपल्या भक्तांकडं राजकर्त्यापर्यंत गेलो. विनोदी शहाबाची विनंती केली. राजकर्त्याला विनंतीला मान दिला आणि स्वतःच्या कन्येचा विवाह माझा पुत्र भोगू याच्या चिंतनला. उद्याचा शुभमुहूर्त आहे आणि या शुभमुहूर्तावर ही घटना जवळ येतात. हा आनंदाचा सोहळा मला पार पडायचा आहे. तू त्या आनंदातून साजरा करतोय. त्याची घटना शुभ आहे. लग्न पण झालं. हा आनंद घडला गोव्याला साजरा पण हा गौरवचा आनंद तुमच्या हस्ते दूर केलाय. म्हणजे माझ्या पुत्राचा विवाह उद्याच्या शुभमुहूर्तावर आहे अशी घटिका समायत असताना म्हणतात ही अशुभ वेळ. आणि तू लोहगिरी नगरीबद्ध केलास. राजकर्त्याची कन्या ऋतुमती हिच्याशी तुझ्या पुत्राचा विवाह ठरवला. पण त्यानंतर काय घडलं हे तुला ज्ञात आहे. म्हणजे राजकर्त्या ऋतुध्वज यांच्या विचारात परिवर्तन झाले की काय? राजकर्त्याने दिलेला शब्द अमान्य केला नाही असं घडलं नाही तुम्ही म्हणता. राजकर्त्याला जीवन प्राप्ती असते. त्यांच्या शब्दात परिवर्तन झालं असतं. पण ते काय आता नाही. राजकर्ते या लोकीचा योग स्वर्गलोकी गेले. म्हणजे या विश्वात राजकर्ते नाही आहे. माझ्या पुत्राचा विवाह झाला कसा काय होईल? काय होणार ते माहिती आहे. इतकी संगतीचा राजकर्ता हनुमान आणि त्याचा पुत्र अभिराव याने ऋतुमतीचा संसार निर्माण केलेला आहे. म्हणजे किष्किंधा नगरीचा राजकर्ता हमीरराव. या हमीररावानं ऋतुमतीचं चौर्यक्रमण केलंय. राजकर्त्याचा सेवक हा हमीररावाला केलाय. मग आज देवाशी पहा कर्णाच्या मुखात निघालाय शब्द. राजकर्ता जर हमीररावाला उन्मत्त झाला असेल राजकर्त्याबरोबर माझ्या सुशेची होणाऱ्या मागणीकडे सानुचाराच्या मोठ्या दिनाच्या ठीक नापेक्षा कपिकुलाचा संवाद राजकर्त्यापर्यंत जायलाच पाहिजे. सेवा केला पाहिजे. वेंगुर्ला अंकुरपाल गावचे सुपुत्र आमचे परममित्र विक्की पालकर यांनी माझ्या अल्पशा कन्या बहुमनुष्य पारितोषिक दिले. तुम्हाला जमलेल्या साऱ्या नाट्यरसिकांच्या वतीने आणि आमच्या ओंकारेश्वर पारंपरिक दशाला नाट्य मंडळ कालिनी मानकाव कुळा मानसी अजित यांच्या वतीने
आमच्या गणराला वंदन या मार्गाने स्वीकारलो. नारायण अधांतरी
एकवेळी नाव आता तू कोण होता? भगवान होता. क्या दोस्तीसाठी आलोय? या ऋतूमधील आराम तुम्ही इथे मुक्त करण्यासाठी आणि पावलं तुरंत इथपर्यंत बनली. तुमचं नाव जरी मुखात घेतलं तर तुमच्या पेटाची वाढ होईल. नाव त्यावेळी ऋतूमधील आराम करणे वाचा पडतात. त्याकडे मी निर्णय घेतला तो म्हणजे तुला
जय गोपाल पती परमेश्वराय नमः पती परमेश्वराय नमः खरोखर फक्त नाम जरी ओठावरती आलं ना तरी मनाची सुद्धा शांत होते आणि ही सुद्धा शांत करण्याचा प्रयत्न मी सत्यमा करते काहीतरी करणार तरी काय आणि याच्याशिवाय कोणता पर्याय सुद्धा नाहीये त्यांचं नामस्मरण करून स्वतःचं मन दर्शन देण्यासाठी यांचं आगमन नाहीये करावं ते काय करावं म्हणून एकसारखी नेत्रपदाचे लागलेच ना ते प्रवेश करावरती 2 नंबर कधी ते येतील कधी त्यांच्या जगाचे गुणीकड मातृ चर्चित करते असं त्या सत्य आम्हाला वाटतंय पण सांगून सांगितले आणि शेवटी मला जोडली असते की माझी गोष्टीची आठवण नेत्रासमोर येऊन उभी राहते आणि याला कारण काय मी आम्ही झोपतो तर या विश्वात माझ्यासारखी भाग्यवंत कोणी असू शकत नाहीये कारण आई वडिलांचा आशीर्वाद गुरुवांची गरज नाही आणि त्या विधात्याचा विधीने या तिहेरी संगमामुळे ही सारी सुख आम्हाला प्राप्त झाली तामलिंगापूरचे रहिवासी म्हणजे सत्राजित यांच्या कुशीतुनात आमचा जन्म झाला श्रीमंत घराण्यात जन्म झाल्या कारणानं श्रीमंत बापाची श्रीमंत कन्या म्हणून नावलौकिक प्राप्त झालं मला एवढंच कशाला त्यावेळी तारुण्याच्या उंबरठ्यावर आमची पावले पडली ना त्याच वेळी तिला विश्वाची देवता म्हणतात तेच म्हणजे गोपाळ कृष्ण यांच्या कंठी आम्ही प्रेमाची वळ मला लागली 16 अष्टनायकांमध्ये भट्टराजाचा मान आम्हाला प्राप्त झाला हे कशामुळे प्राप्त झालं किंवा आई वडिलांचा आशीर्वाद त्याच गोष्टीमुळे पण हा विषय आल्यानंतर ना प्रेतासमोर उभी राहते ती लग्नाची गाठा कारण आज गोपाळ कृष्ण यांच्यासारखं सौभाग्य आम्हाला प्राप्त झालं आणि याची प्राप्ती जी मला झाली ना ती गोष्ट फार वेगळी आहे आणि तीच गोष्ट आज मित्रासमोर येऊन ती राहते माझे बाबा म्हणजे सत्राजित त्यांनी कित्येक वर्ष श्रीरामाची भक्ती केली आणि त्या भक्तीच्या योगे करून श्रीमंत मण्याची प्राप्ती केली आणि तो श्रीमंत मणी म्हणजे प्रतिदिनी अष्टवार सोनं त्या मण्यामुळे प्राप्त होतं त्यामुळे 40 वर्षांना माझ्या बाबांचं नाव गुंगुमू लागलं आणि त्याचवेळी ही वार्ता गोपाळ कृष्ण यांना समजली हा मणी आहे तरी काय हा श्रीमंत मणी म्हणजे काय ही पाहण्याची जिज्ञासा त्यांच्या मनी निर्माण झाली म्हणूनच गोपाळ कृष्ण म्हणजे माझे प्राणेश्वर हे माझ्या बाबांपर्यंत गेले आणि माझ्या बाबांना त्यांनी विनंती केली मला तो श्रीमंत मणी पाहायचा आहे पण माझ्या बाबाच्या मनी निर्माण झाला होता तो अहंकार आणि या अहंकारामुळे तो मणी गोपाळ कृष्णाला दाखवण्यात विरोध दर्शविला विरोध दर्शविल्यासाठी माझे स्वामी विनमुख माघारी परतले पण काही दिवसानंतर अशी गोष्ट घडली त्या श्रीमंत मण्याची चोरी झाली आणि ज्या चोरीचा आळ जो आला ना तो माझ्या प्राणेश्वरावरती म्हणून दरबारात माझ्या स्वामीचा चोर ठरवण्यात आलं आणि त्याच वेळी माझ्या स्वामींचा राग अनावर झाला आणि त्या रागाच्या भरात गोपाळ कृष्ण यांनी प्रतिज्ञा केली जोपर्यंत सत्य काय हे जगाला मी दाखवत नाही ना तोपर्यंत पुनश्च द्वारकेमध्ये पाऊल ठेवणार नाही ही प्रतिज्ञा करून माझे प्राणेश्वरांनी द्वारका त्यागली आणि मार्ग ठरला तो अरण्याचा आणि अरण्यात जाता क्षणी सत्य परिस्थिती समोर आली आणि प्रथमता त्यांना भेटला ते एक वेगळं होतं ते मृतावस्थेत होतं प्रसेन भेटला आणि त्यानंतर त्यांना एका अस्वलाची पावलं लागली त्या उमरलेल्या पावलांच्या घशावरती माझ्या प्राणेश्वरांनी त्या घशाचा पाठलाग केला आणि तीच पावलं एका गुहेपर्यंत त्याला घेऊन दिली आणि ती गुहा होती ती राम भक्त जांबवंत यांची गुहेत जाता क्षणी तो मणी माझ्या प्राणेश्वराच्या नेत्रप्रक्षात आला जांबवंताजवळ मण्याची मागणी केली पण जांबवंताने विरोध दर्शविला आणि त्या जांबवंताशी 28 दिवस युद्ध करून
त्या मण्याची प्राप्ती प्राणेश्वराने करून घेतली. पण खरं तर तो मणी चोरला होता तो माझे काका म्हणजे प्रसेनाने. आणि ज्यावेळी मणी घेऊन पुनश्च द्वारकेमध्ये प्राणेश्वर आले ना, जगाला सत्य पद्धती समजली. माझ्या बाबांनाही समजलं की सत्य काय आहे. आणि याच गोष्टीचा पश्चाताप माझ्या बाबांना झाला. आणि त्याचं निवारण करण्यासाठी माझ्या बाबांनी गोपाळकृष्ण यांना विनंती केली, साऱ्या गोष्टीचा मला पश्चाताप होतोय आणि याचं निवारण मला करायचं आहे. आणि याच्यासाठी एकच करा, माझी बाळ म्हणजे सत्यभामा हिचा स्वीकार आपण करावा. हे शब्द ऐकताक्षणी गोपाळकृष्ण आणि माझे भाऊजी म्हणजे बलराम त्याने होकार दर्शविला. तेव्हा ब्राह्मणांच्या साक्षीने आमचं लग्न झालं. आणि तर्जनापासून गोपाळकृष्ण त्याची पट्टे आहे म्हणून आतापर्यंत नावलौकिक मिळते. पण कित्येक दिवस झाले प्राणेश्वरांची भेट नाहीये. पण स्त्रीचं जीवन कसं असतं बघा. कारण लग्न झाल्यानंतर माहेरची अल्लडपणाची साथ टाकून आपण सासरी प्रवेश करतो आणि जबाबदारीची काठ परिधान करतोय. आणि हीच काठ आज मी प्रधान केली आहे. आणि म्हणूनच एकच सांगावंसं वाटतंय, एकच सांगावंसं वाटतंय. काटा जुनी रातुनिया काटा जुनी रातुनिया जन्म घेतला नवा, जन्म घेतला नवा. सुखलेला रे अमृता
राहते. लग्नाची गोष्ट मित्रासोबत येतात, सगळ्या गोष्टींचा विसर पडलाय खरा, पण मन मात्र स्थिर नाहीये. कारण नेत्रपटाचं लागले ते प्रवेश करावरती कधी त्यांची भेट होईल, कधी त्यांचं दर्शन होईल. काय करते असता नाट्यस्को विनायक घोगळे, विनायक घोगळे, हळतीवाडी नम्रता हॉल यांनी आता त्यांनी गाणं गायलं. त्या गाण्यासाठी हे 100 रुपयाचं बहुमोल पारितोषिक दिलंय. त्यांचे आभार मानून तुम्हा तमाम रसिक मायबाप प्रेक्षकांना वंदन करून या बक्षिसाचा स्वीकार करते. त्याचप्रमाणे सखाराम मारुती पाताळे याही नाट्यरसिकांनी आमचे हार्मोनियम वादक बाबूराव मेत्री राणा परोळे यांच्या कलावंतांचा गौरव करण्यासाठी सखाराम मारुती पाताळे यांनी 100 रुपयाचा पारितोषिक आहे. बाबूराव मेत्री यांच्या वतीने या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करते. दुःख हे लाभे दर्शन होत नाही ना, तोपर्यंत मन स्थिर होणार नाहीये. पण याला म्हणावं तरी काय, कारण प्रत्येक काळ घडलेला तो पांडवांसमवेत पांडवांचे पाठीराखे बनून 18 दिवसाच्या महायुद्धामध्ये त्यांना सहाय्य केलं. पांडवांना विजयाची यशी प्राप्त झाली. पण आता तरी ते दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी यायला हवे होते. पण करणार काय, अद्यापर्यंत त्यांचं दर्शन नाही आहे. अरे बापरे, याच्यावरती एकच पर्याय आहे, आणि तो पर्याय कोणता असेल तर त्यांचं दर्शन व्हायला हवं तर एकच ठिकाण, आणि ते ठिकाण कोणतं असेल तर तुलसी वृंदावन. कारण आम्हाला जर दर्शन द्यावंसं वाटलं तर ते त्याच ठिकाणी येतात. मग आज तसंच करावं. म्हणजे आज करून उचलत्या पावलांनी तुलसी वृंदावनापर्यंत जावं. Jai Ram, Jai Ram, Jai Ram, Jai Ram.
भावे शरण देवानंद भावे शरण कारण तुझ्या आशीर्वादाचा एवढे करून मला कोणत्याही चुकाची कमतरता नको. सर्व स्थळी माझ्या समोर लोकांगना घेत आहे. देवा जरी तुझी माझी गर्दीचा क्षणावर झाली आणि ज्यावेळी तुझा मुखकमल मी पाहिलं अधो गणना यावेळी मग तरी तुम्हाला पाहत होता. दुःखाचं कारण कोणतं आहे हे ज्यावेळी मी तुझ्या समोर प्रश्न ठेवला त्यावेळी पडला होता त्यावेळी मला तू कथन केला. कारण ज्या दुष्ट दुराचारी नरकाने रावणाला सीतेचं चौर्य कर्म केलं सीता देवीचा शोध लागला नव्हता. तो सीतादेवीचा शोध घेण्यासाठी प्रत्येक दीड वर्षांतरीचे प्रयत्न करत होते. पण सीतादेवीचा शोध उठत लागला नाही. त्यावेळी प्रभोने हे वायू लागला आणि तुझ्या विचारावेळी सीतादेवीचा शोध करण्याकरता कुणी मार्ग होणार नाही. पण हे राघवा यावेळी सीतादेवीला मी पाहिली मग तिला ओळखावी कशी. पण नेत्रा समोर असणारा योजना सागराच्या पलीकडे असणारी ती लंकेचा शोध घेण्याकरता मी पात्र होईल. त्यावेळी प्रभोने आपल्या हातात केलं माझ्या स्वाधीन प्रभोला साष्टांग नमस्कार केल्यावेळी झालं. मग देवतेला बंधन करण्यावेळी आकाश मार्गाला मी निघालो. लंकेत प्रवेश केला. सर्व लंका धुंडाळून पाहिली. पण सीतादेवी कुठंच माझ्या दृष्टीगोचर झाली. राहता राहिला वगैरे अशोक वनात माझं आगमन झालं. तरी माझा दृष्टीगोचर झाली. ही सीता असावी अशा तऱ्हेचे प्रश्न माझ्या समोर उभे. त्या क्षणी एका वृक्षाच्या फांदीवर बसलो. राम राम हे शब्द संपवणे घालेल मुलं. त्यांनी देवी चारी बाजूला पाहून हे शब्द माझ्या मुखामध्ये बाहेर पडले. त्यावेळी पाहतात सीता देवीच्या चरणी लीन प्रभोने दिले. त्यावेळी म्हणून मी तिला दाखल मी प्रभोचा दास आहे प्रभोचा सेवक आहे. तिला मी कथन केले. वृंदाचे यावेळी कथन करून तरी मला फार भूक लागली आहे. कारण पुष्कळ अशा तऱ्हेचे प्रवास करून माझा प्याला स्वेदले भूकेने माझा जीव व्याकुळ झाला आहे. बाळ ही जी फळं आहे ती लंकाधीश रावणाची आहे. वृक्षावर चढल्याने तेवढी परिपक्व खाली पडले तेवढीच फळ तू भक्षण. हे शब्द ऐकल्यावर तेवढी माझा शक्ती समजला होता. हे वृक्ष घालून सर्व फळ वस्तूवर खाली पडले आणि पडलेली फळ एवढी भक्षण हे रथात एवढी रथाने श्रावणाला करतात. मला बंदिवान करण्याकरता सेवक पाठे शेवटी मला बंदिवान होते. माझा एवढी चिंता आणि आपली प्रकरण करून माझा भस्म करण्याचा प्रयत्न करण्याचा त्याने प्रारंभ. त्या क्षणी लंकेवर उठाव करून सर्व लंका भस्मसात झाली आणि पुन्हा सीता देवीचा यावेळी कोण निरोप घेऊन प्रभू रामचंद्राच्या चरणी गेलं झालं. आणि शेवटी लंकाधीश रावणाचा सेवक करून
सीता देवीची मुक्तता केली. राम राज्याला प्रारंभ झाला. त्यावेळी प्रभूला दिसले, प्रभू मला पुष्कळ शास्त्रीची श्रम करी. त्या समाज परिवारापर्यंत मला हवायचं एकांत आणि ती माझी इच्छा पुढे करायची असे मंदिरामेश्वरी प्रभूचं भजन पूजन करावं. शंभर माझ्या भावी मनाचं समाधान हेच माझं आज कर्तव्य आहे. कारण देव माझा तोच आहे, गुरु तोच, बंधुही तोच आहे. कारण प्रभू रामचंद्राच्या चरणी निघून माझ्या जीवन सार्थ करवलेले. जय जय समर्थ. राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. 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 फक्त स्वतः हनुमंत मग आपण असंच करावं. त्याच्या आकृतीचं नामस्मरण करावं. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. जय राम राम जय जय राम. जय राम श्री राम जय राम श्री राम. जय जय राम. जय राम श्री राम. जय जय राम. रघुपति राघव राजा राम. रघुपति राघव बऱ्याच दिवसांनी तुझी माझी भेट झाली तर खरं असतं ना. ए माडे माझ्या मनी विचारायला तुझ्या मध्ये येत प्रभोला नैवेद्य दाखविला. हे तुझ्या दुकानात नाही अरे
सेतुबंध रामेश्वरीला इथेच राहायचं. अरे पुष्कळ असं तरी काही पक्व झालेली फळं मी तुला देईन. आणि तू जर सांगितलं आज 15 दिवस राहा, तुला माहिती आहे रवायचं मला अस्थिरता नाही. स्वतः तू पाहता अस्थिरता माझी भावांची आहे. पण आज आपलं येणं झालंय ते तुझ्या स्थानावर कोणत्या गाणं स्थानावर? नाही मी आता आलोय ना मृत्यू लोकांच्या अयोध्येतील माझ्या प्रभूचे फक्त सुखी आहेत. सगळे सुखी आणि समाधानी आहेत. मग या सेतुबंध रामेश्वरी सहज आपलं येणं झालं की मुद्दा आलो तर सर पण तसं मुद्दा आणि कशासाठी सारा विचार मोदी चोऱ्या कर्म केलं आणि त्या सीतामीने शोधार्थ 11 पद्मे भांडण 56 कोटी रीच आणि 72 कोटी गोळ्यातून ही एवढी कपितना घेऊन तू प्रभूला सहाय्य करण्याकरिता कारण कपिकुलात माझा जन्म झालाय माझ्या कुलाचा मला स्वाभिमान आहे. कुणाचा स्वाभिमान असताना आणि आजच्या दिनी त्या कुणावरती स्वाभिमान निघाला
काही पावित्र्य दिलं. किती वेळ होय या तुळशी वृंदावनाचं एक साधन दर्शन होय झालं. नाही ना कित्येक कालावधीनंतर या तुळशी वृंदावनाचा वारसा आगमन झालाय. गीता सत्यनारायणी प्रस्थापित झाली आणि सुख समाधान पुष्परा तिथं प्रस्थापित करून घेताय. असं एक तुळशी वृंदावन होईल. कारण जगत कल्याण साधण्यासाठी आणि भूमातेला दिलेला शब्द सत्यकुटित करण्यासाठी चराचर विश्व ब्रह्मांडाच्या ठिकाणी आतापर्यंत केवळ अधर्म अत्याचाराच्या नाशासाठी आणि धर्म जोपासण्यासाठी आतापर्यंत कृतज्ञता वापरणी केली अशी चतुर्युगाची चौकट. या चतुर्युगाच्या ठिकाणी दुष्ट दांभिकाचा हनन करून धर्म सतीच राखावा यासाठी युगयुगाच्या ठाई आतापर्यंत अवतार घेण्याची कृती केली. मत्स्यकूर्म वराह नरसिंह वामन परशुराम राम आणि सांप्रत पूर्ण सनातन परब्रह्म असा माझा 8वा अवतार होईल. आणि या 8व्या अवतारी तेव्हा ज्यावेळी जन्म घेण्याचं निश्चित झालं त्यावेळी कारागृहाकडे देवकी आणि वसुदेवच्या पोटी मी जन्म घेताय. आई बापाला कारागृहातून मुक्त केला. कौस कानूर मंदिरात एवढी बंधन केलाय आणि केवळ मथुरावरचं संकट प्रपास्त करून मथुरा त्यागी बाललीला माझ्या मथुरेत प्रस्थापित केल्या. प्रत्येकाला केवळ आतापर्यंत बाललीलेचा आस्वाद आणि माझी केवळ बाललीला प्रत्येकाला आध्यापर्यंत देण्याची कृती मी माझ्या जीवनात केली. आणि तदनंतर मथुरेचा त्याग करून दादांच्या इच्छेनुसार केवळ द्वारकाने आयुष्यात निर्मित केली. द्वारकेचे राजसुद्धा दादांच्या हाती सुपूर्द करून धर्मरक्षणार्थ पृथ्वीसाठी विश्वसंचार मी करू लागलो. आणि केवळ धर्म जोपासत असतेवेळी केवळ भक्तांचा उद्धार प्रवृत्त तेजाने नटलेल्या प्रत्येक स्त्रियांचा पाठीराखा दुष्ट दांभिकाचा हरण करण्यासाठी त्यांचा कर्दन काळ आणि प्रत्येकाला मोक्षस्थान प्राप्त करून देण्यासाठी आतापर्यंत घडण्याची मी कृती केली. एवढंच कशाला तर त्याबद्दल विशाल ब्रह्मांडाच्या ठिकाणी ज्याला देव आणि मला फिरण्याची कृती केली. प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण केल्या आणि केवळ पांडवांचे सत्य जोडण्याची ही कृती झाली. माझी मानस बहिणी यज्ञसेना कारण एका पाठीराखा म्हणून सदैव आतापर्यंत हा गोपाल कृष्ण वावरला आणि पांडवांचं रक्षण करून केवळ पांडवांना सुखाचे दिवस प्राप्त करून देण्यासाठी आतापर्यंत मी तत्पर ठरलो. कौरवेश्वराने आपली कालदृष्टी पांडवांच्या नाशासाठी लावली आणि शेवटी पांडवांच्या संगोपनाची जबाबदारी माझ्याच घेतल्या करणार. प्रत्येक वेळी वेळोवेळी तो प्रसंग कौरवेश्वराने पांडवांत निर्मित केला. प्रत्येक प्रसंगातून पांडवांची मी मुक्तता दिली. एवढंच कशाला सुईच्या अग्रभागावर राहणारी एवढी सुद्धा होई पांडवाला मिळणार नाही सुयोधनाच्या मुखातील शब्द आणि ते सत्य करण्यासाठी सुयोधन भेटू लागला. त्याच वेळी कौरव आणि पांडव यांच्यात युद्ध आठवत झालं. मला युद्ध होऊ नये यासाठी कृष्ण नीतीनुसार मी त्यांना समजावण्याचा प्रयत्नही केला. पण माझी कृष्णनीती असफल ठरली आणि शेवटी कौरव आणि पांडव यांच्यात केवळ समन्वयावर युद्ध ठरलं गेलं. जेथे जगतेचे रथी महारथी कौरवेश्वरांच्या बाजूने उभे राहिले आणि केवळ 11 अक्षर सेना कौरवांच्या दिशेनं आणि 7 अक्षर सेना पांडवांच्या दिशेने राहिली. आणि शेवटी युधिष्ठिर आणि पार्थानं मनी निश्चय केला की हे गोपाल कृष्णा आम्हाला सदैव लोके साथ देण्यासाठी तू तरी आमच्या बाजूने राहावा. शेवटी फक्त रक्षणाची बिलावली मी प्रति धारण केल्यावर पांडवांचा म्हणणारा होकारार्थ दिला आणि केवळ माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले. केवळ कौरव आणि पांडवांच्या युद्धात या ठिकाणी सहभाग घे पण मधली शस्त्र कधी साधेने गोष्टी व्यक्तीच्या हाती शस्त्र ठरणार नाही.
युक्तीच्या मुलांच्या गोष्टी सांगून देवा पांडवांच्या विजयाच्या बाजूने केवळ विजयश्री संपादन करून देण्याची कृती मी करेन आणि केवळ त्या कौरव आणि पांडवांच्या युद्धात पार्थाच्या रथाची वाहतुकी हाती धरली आणि पुढच्या समरभूमीवर 18 दिवसापर्यंत आतापर्यंत रथ दौडवण्याची कृती केली. 18 दिवसाचा महाभारत युद्ध संपला. विजयाचे शिल्पकार पांडव ठरले. आता तुम्ही शैन विश्रांती लाभले म्हणून द्वारकेपर्यंत प्रस्थान केला. एवढ्यातच केवळ धर्माच्या मुखातून शब्द बाहेर पडले. हे देवा तेव्हा 18 दिवसाचा महाभारत युद्धात मरले ते कोण? आप देशना सगळे सोयरे या दफड्याचा आम्ही सेवन केलाय. अर्थात आम्ही पातकाचे श्रेष्ठ लावू. या पातकातून उतराई होण्याचा मार्ग एक गोपाल कृष्णाचा आम्हाला कथन करावा. या पापातून तुम्हाला उतराई व्हायचं असेल तर केवळ अश्वमेध यज्ञापुढे करावा. माझ्या म्हणण्यानुसार आणि भावनेच्या सांगण्यानुसार पांडवाला केवळ श्रावण शिव दिग्विजयासाठी सोडलेला आहे आणि तेव्हा हा अश्व मार्गस्थ करते राजापर्यंत होते. अश्वबंधन करण्याची पांडवांवर अरिष्ट अपास्य करण्यासाठी पांडव त्यानुसार तो अश्व कुठे गेलाय याचा ज्ञान करून देण्यासाठी हा गोपाल कृष्ण सदैव झटतोय आणि असं झटत असतेवेळी द्वारकेकडे माझा मात्र दुर्लक्ष होऊ लागलंय. केवळ 16 सहस्र अष्टधारी भाषा आहे. या सर्वांना सुखमेतेचं जीवन आतापर्यंत गोपाल कृष्ण देण्याची कृती करतोय. प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षाने परिपूर्ण करतोय. पण केवळ पूर्ण समरभूमीवर युद्ध शोधायलापासून तेव्हा माझा भाले पासून आणि ठरलोय. प्रत्येक जण केवळ रोषाने माझ्याजवळ खरंय इच्छा त्यांची केवळ प्रतिमा परमेश्वराचं दर्शन लाभावं ही पवित्र त्यांची इच्छा. पण केवळ धर्म कार्यासाठी गुंतलेला हा कृष्ण आपल्या बायका मुलांजवळ सुद्धा लक्ष देऊ शकत नाही. तरी पण आज या विश्वाचा विचार नाही करण्यासाठी या पुरुषीर तरुणाकडे एकांत वासात या ठळी आता येऊन गेला मोबाईल काढून संसाराकडे दुर्लक्ष कधीही करणार नाही. आणि प्रत्येक मला माझी स्त्री प्रिय आहे आणि मला सदैव दर्शन देण्यासाठी एक क्षण या द्वारकेत माझा
शब्द निघाले प्रत्येक तुम्हाला प्रिय आहे. मला तर असं वाटतं तुम्हाला आपल्यामध्ये वाटत नाही का? तुम्ही माझ्यासाठी प्रिय आहात, पण मी मात्र तुमच्यासाठी प्रिय मुळीच नाही. हो मुळीच नाही आहे. म्हणून आज ठरविलं माझ्यासाठी प्रिय नाही. हो आज ठरविलं. हे काही सागरासारखं आहे. लग्न झाल्यापासून मी सारखं पाहतोय. काय पाहतात तू माझ्यासाठी किती प्रिय आहेस ना? अहो पण किती दिवस झाले आपलं दर्शन नाही. आपल्या समोर रूपाचं दर्शन आम्हाला प्राप्त होत नाही. हात लावून आज मी ठरविलंय. आज मी तुमच्यावर रागवले, त्यामुळे तुमच्याशी बोलण्याची इच्छाच नाही माझी. म्हणजे मनोबल ठरवून आलीस. उत्कृष्ट लक्षण होतं क्षणी. एक शब्द बोलायचा नाही. स्वतः प्रस्थापित करावा. आम्ही कसं आहे? हात लावू नका. मी आज तुमच्याशी बोलणारच नाही. अगं किताबात जाण्याची किती मला आहे. हो कारण कसं आहे? हात लावू नका सांगितलं तुम्हाला मी. तुझ्यापेक्षा तुला जास्त आहे. राग आहेच मला. कल्पना आहे ना. तू स्वतःचा राग कधी दाखवत नाही. पण स्त्रीकामत करा. घरी झोपायला तिच्या जा. अंतःकरणातून तो घरी जाऊन बघ. मी इथे बसलोय माझा हे झोपले. घरी जाऊन पिऊन मी इथे बसलो. पण अशी कशी नव्हे. कितीतरी राग तरी तो राग व्यक्त करते वेळी वेगाने मर्यादित तू उलगडत केले. म्हणजे मी मीनाबाईला ओळखते. मी मीनाबाईला ओळखते. कसं आहे? राग आल्यानंतर राग व्यक्त करावा. पण तो राग व्यक्त करणं सदैव झुरळ ठेवू नये. तुझी लागली आहे. श्रीमंत बापाची श्रीमंत कन्या आहे मी. श्रीमंत एवढी संतापी नव्हती सुद्धा आहे मी. मी कोणी सांगू शकणार श्रीमंत बापाची गर्विष्ठ कन्या मी गर्विष्ठ आहे. हो मी गर्विष्ठ आहे. बाकीचे आहे ते सोडून लावले आहे. कसं आहे? आता बोलायचं नाही. आता बोलायचं साप हात तशी हे पहा. मला वाटते की मला माझ्या बाबाला काही बोलू नका. कशाला म्हणजे काय ते बाबाने असं काय काय दिलं नव्हतं तुझ्या बापानं. म्हणजे माझ्या बाबाने तिने काहीच लावले नाही. अगं काय म्हणून लागले? अहो माझ्या कृष्णाला सदैव पाण्यात पाण्याची किती काय तुझ्या बापाने केली. पाण्यात पाणी लागले. पण जरी पाण्यात पाहिलं ना तरी एवढी सुंदर तू कुठे चालली? एवढी सुंदर कन्या तुम्हाला त्यांनी प्राप्त करून दिली. गेले जाऊन तरतूद केली त्यानं. कसं गेले? पण ते हीच खरी तू तुझ्या बापाला तुम्ही केली. माझं तुमच्याशी नव्हतं झाली चूक झाली. हा. पण त्याच्याबरोबर बापाच्या घरात सांगितलं नाही. काय काय करतो ते? दिसणार नाही रे संजू. पण त्यामुळे त्या बापाने मला चोर ठरविला आणि चोर ठरवण्याचे दोन वेळा बांधून दिला आहे. माझ्यासाठी करण्याची मला बदली म्हणून दिली त्या कसं काय? गावी त्या गावी हे कसं काय? कारण तुझ्या काकाने श्रद्धेपणाची चोरी केली नसती तर मला तो तुझ्या बापाने ठेवला नसता. आणि त्याने चोरी केली म्हणून तू मिळण्यापेक्षा तेव्हा जाणू आणि ते सुंदर मिळाले. या घरात तुझ्या काकाचे उपकरण आहे. आवडलं होती घोडं जेवण पौर्णिमाने कुठे माझा अहंकार आहे. अहो
रस्त्यावर जाऊन फिरते माझ्याकडे का? दादा बापाच्या घरी तू येऊन जा. सागर बापाच्या प्रसंगी तुला विचार तुला मार्गदर्शन कशाला राहते? अहो मला माहिती आहे ती गोगल राणी पोटात पाळत आहे. सुद्धा देखील सोशली गोरी आणि धनवंती आहे ती. गोरी गोगल असेल ते. अहो इकडं पेट्या होऊन आले अभिनयवाणी पावसाळ्याला घेऊन आले तिच्यासाठी पळून नाही आले. एक लक्षात ठेव. काय? ती पळून आली नाही. मग? तिला निमंत्रित केले. काय? म्हणून मंदिराच्या ठिकाणी आली. हा. आणि तदनंतर ती पळून आली नाही. मग कशी आली? तिने मला पळून आणलं इथं. काहीतरी सांगू नका. तरी ते सत्य. हो मला माहिती आहे तो त्यावेळी अगं, पहिले प्रत्यक्ष मला पळून आणलंय. ते पळून आलेली नाही. अहो त्यावेळी तो ऋतूच्या मागे लागला त्यावेळी युद्ध करण्यासाठी तुम्ही त्याच्या हाती राजवीर दिले. यालाच संसार खरी ती. कारण कोणतरी व्यक्तीने हाती घेतली असती माझ्या रथाची तर केवळ आपल्या पतीचा संरक्षण झालं असतं आणि पतीचं रक्षण झालं असतं. जी केवळ सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीचं रक्षण करतं ती सर्वश्रेष्ठ पात्र पळून आली ना, पळून आली. नाही. अहो मी देवाबरोबर तुमच्या आहे तेव्हा श्रीमंत कोण? मी बुद्धिवान कोण? मी सर्वात उड्या कोणाला? मी सर्वात सुंदर कोण? आता बोलणारच माझ्याशी बोलू नका. हो बोलूच नका. आले होते कधी पर्यंत पण तुम्ही कॅन्सल करून जाता. माझं कोण? तुम्ही माझं कोण एवढं वाईट झालं?
तो राम पंचायत दिला आणि केवळ निराशांत व दुःख मंडळी प्रस्थापित झाली. आपला पत्नी परमेश्वराला दुःखी म्हणत होता की माझ्यावर राहत नव्हता. माझी समस्या आहे. केवळ आतापर्यंत मला सारे करण्याची बुद्धी दिली. अर्थात राग आणि विश्वास हा जर पत्नीत नसेल अरे सदैव कृष्ण भावेला ओळखतोय आणि ओळख करायला स्थिर म्हणतात. इतर कुणाचाही सदैव होता कृष्ण येतो त्याला भावेच्या फळाने कामायचा. त्यामुळे भावेचा भातून रागाची शक्ती आहे आणि केवळ भावेला श्रीकृष्णाने घडवावा. केवळ या भावाशी मला नवरा आपल्या पत्नीने आपल्याला हे मागं कारण संसारात नवऱ्याने मारण्याने आणि पावसाने तिथलं काय सारखं नसतं. आहे. बरोबर आहे. हे मात्र धर्म ठेवावं असं वाटतंय. काय सांगताय? कारण आत्मविश्वासाने चाललेला पती आणि परमेश्वर पती आणि पत्नी यांचा संसार आणि त्या संसाराची रथाची दोन नागरिके पती आणि पत्नी आणि रथाकडे हा संसार जरी चालतो त्यावेळी जेव्हा पती पत्नीवर रागावतो ते सारा ऐकून घेते. वेळ प्रसंगी कधीतरी नागरात झाला की जेव्हा आपल्या पाच लोकांना मारण्याचे प्रयत्न करतो पण असं जरी झालं तरी आश्चर्यजनाने ती केवळ पतीच्या समोर जाते आणि सदैव म्हणत असते काय? स्वामी जरी मारला तरी मला राग तोच नाहीये. कारण या जगात केवळ पावसाळा मिळतोय काय? हे चांगलं असतं. तुला मारण्यासाठी बनवलं मी. मी फक्त एक पण सांगितली. मला वाटतं प्रत्येक म्हणून नवरा असू दे, एका मारी गेला. प्रयत्न कर, हे वापर. एसी लावली. फक्त माझे कित्येक दिवस या हाताची बळी भांडायचं नाही आहे. अरे खरंय. कारण तुझ्या समोर अशा दिवसाचा महाभारत विद्यार्थी बोलतो खरा. आणि अशा गोष्टी महाभारत दशोधन किंवा मांडव करताय. त्याचा साजासाठी जाताय. पण उद्या प्रत्येक मानव मला दुर्लक्ष होतंय. पण मला दर्शन देण्यासाठी एकांत भास सांगितला कृष्ण सांगतोय. कोणी इच्छा नाही. तसे तुम्ही इच्छा असेल तर
तुम्हाला गाते. ही एवढी तुला दुसरं घेऊन येत नाही. अरे लोक म्हणतात जग म्हणतोय हे तुम्हाला सांगते का? का म्हणते हात वळवला कसा काय तू? बरोबर सांग. सारं जग त्याला दुष्काळ देतोय. का देते? का? का? काय सांग वाईट केलं? अहो, कित्येक दिवसानंतर एकांतवास प्राप्त झाला. ही ना याला आजार नाही मिळाली. हा, हे मात्र आता ठीक आहे. आजच माझी यायला होतं. का नाही? तेव्हा माझ्यापर्यंत एवढं प्रोसेस वाढलं. काय ते करू द्या. का नाही? मी विश्वास नाही ठेवत. पण तेव्हा तुला दिसत नाही एकांतवास तो. त्याला कसं अगं पती आणि पत्नी एकांत वसात जेव्हा आरोग्य समाधानासाठी असतात त्याला समजणार नाही. तर संसार त्याने जर संसार केला असता तर संसारातून साऱ्या गोष्टी समजल्या असत्या. अरे संसाराच्या भांडणीत पडूच नकोस तू. अरे यार बापाई यार. केशरी मला म्हणाला होता देवा मला संसार करण्याची इच्छा झाली. अरे 16 असणारी मिठाई एवढा सारा केव्हा सारा तू सांभाळत नाही. एकतरी सांभाळत नाही. माझ्याकडे तर तू आला होता. अरे ना, अगं माझ्या प्रत्येक भावनेच्या सगळी हा गेला होता. पण प्रत्येकाच्या सगळी कृष्ण दिसता क्षणी विलास झाला. आणि शेवटी हातासमोर गेला होता एका शाब्दिक सरोवरात पडला. आणि पश्चातापाने केवळ त्या सरोवरात उडी घेतली. झालं काय? त्या झाडाची झाडे दिसायली. चांगलं गाणं आहे त्यांना. आणि शेवटी आता एका यक्षासमोर देवाने संसार घातला त्याला साठवलं. महानारद, तुला संसार काय समजला? काय झालं? समजतो. तेव्हा पण मला सांग, विकास कसा तुला? कशी लावायची याच्याकडे शिकलं पाहिजे. मला यांची सवय द्यायला आहे. हो हो तुमची सवय मला द्यायला आहे. एकदा तुमचं ऐकलं आणि तोंडवर शिवून पडले मी. त्यांची तुला करायची वेळ आहे तुमच्या सांगण्यावरून. शेवटी काय बाबाच्या घरची सारी श्रीमंती केवळ तुला घालवली. मग एका तुळशीपत्राच्या साह्याने तुळशी मंत्राचं मोठे मी मला सांगतो. हिरे माळी पाहून मला सांगा आता. एवढे अलंकार त्याच्या माझ्या टाकले तरी यांचं वजन तेवढं केवढं. आपल्याला तुळशी एका प्रमाणावर होतं. का होतं? का होतं ना? आणि मी सांगण्यापेक्षा म्हणून सांगते शास्त्रज्ञ मंडळ आणि इतर संस्थांनी काय करायचं? विश्व लयाला जाण्याची वेळ आली आहे. गाडीची चावी काढलेलं गाडीची चावी काढलेलं आणि एकमेकांची मित्र आज शत्रू बनले. नाही रे त्याने तुला 7व्या अवतारी सहकार्य केलं. तो तुझा भक्त सखा हनुमंत आणि तुझे वाहनमध्ये बाबू. तेव्हा आपला पुत्र भुगू याचा विवाह लोहागिरी नदीचा राजाचा राजा भुगूद्वार याची कन्या ऋतुमती हिच्याशी ठरवला असताना
श्रीमंतांचा नातू अभिराव आणि एवढंच नव्हे त्याने ऋतुध्वजाचा भाग करून ऋतुमतीचा चौर्य काढला गेलेला आहे. हे जरी झालं असलं ना तरी गरुड रागाने लाडून त्या कपिकुलाचा संहार करण्यासाठी निघालाय आणि त्या कपिकुलाच्या संरक्षणासाठी तुझा भक्त सखा हनुमंत निघालाय. तेव्हा मला सांग म्हणजे अपराध केलाय तो अभिनवने केलाय आणि कोणाने वाद वाटतो लौकिकपणे चौघे करवा केलाय त्या गरुड आव्याच्या बोलाय कसं असते आज तेव्हा क्षमा तो पितळापर्यंत गरुड गेलाय तो अभिनवापर्यंत गेलाय आणि म्हणून तेव्हा अभिनवाला दंडित करतोय म्हणून तेव्हा सारे करण्यासाठी सखा हनुमंत गेलाय. तेव्हा आम्ही नाराज कपिकुलाचं रक्षण करणं हे हनुमंताचं कर्तव्य आहे. पण धर्म काळाचा मोजमाप करता करता अभिनवाला सारे करण्यासाठी हनुमंताला गेला असेल तर शेवटी करुण आणि हनुमंत यात दंडभाग करीत आणि ब्रह्मांड त्यांचा युद्धात विश्वास एकीकडे अधर्म अत्याचार चाललाय
साष्टांग योग घालतोय. पण या सगळ्याचा सेवन करून दाखवा. फक्त सैनिक करणार. तुम्ही दोघेही माझे प्रेमप्रिय भक्त आहात. आज आपल्याकडे विदर्भात दोघा एकेकाळी विदर्भात झाला होता तदनंतर मैत्रीचा नाता तुम्ही प्रस्थापित केला. सगळ्या देवाचे नाव सोडून राहिला. हे तू जाणतोय. पण आजच्या मैत्रीला साधण्याची तुझी आंबेराव, तुम्ही दोघे याला कारण हाय. याला कारण याला माझी होणारी सुसा इथं चौल्या कवर केलं. सत्य, नीती, न्याय, धर्माची जोपासना प्रत्येकाने केली पाहिजे. विश्वाची विश्व व्हायची मला तू कंठी धारण केली आहे. हक्कांचा अक्षर त्यात दुष्ट तारिकांच्या हरणासाठी. तेव्हा याने जो अपराध केला तो अक्षम्य अपराध आहे. याला सभा नाही. आज केवळ चौदा करण्यासाठी आणि कपिकुलाच्या रक्षणासाठी तुझा इथपर्यंत आलेला सत्य आहे. आणि 18 दिवसाच्या महाभारत त्या तुझ्याने माझी गलती का झाली. केवळ अभिरोधकडे केवळ माझा झाला होता. त्यानंतर तुझं शब्द संस्कारी केला. पण आज केवळ कपिकुलाच्या रक्षणासाठी, आज गरुडाशी धुंड देण्यासाठी तयार आहे. पण मला एकच सांगायचं, आतापर्यंत धर्माचं आचरण करणारा, सत्याच्या बाजूने सदैव खटणारा असा हा मूळ व्यक्ती हरवला. आज अधर्माला प्रोत्साहन म्हणजे देवा अधर्म म्हणजे अधर्म असा एक काळ आहे. त्यामुळे सातव्या अवतारात त्याने रावणाने श्रीकृष्ण योग्यक्रम केला. पंपास महाराजांकडे तुझ्याने वाचण्याची टीका झाली. माझ्या दुःखाचं कारण तुला संस्कारची केवळ स्पर्शभावासाठी नरकेपर्यंत जाण्याच्या देवा साठी गेला होता. कारण सीतादेवीची शोध घेण्याकरता सीतादेवीची मुक्ता करण्याची लंकेचे संसार केले. मग पाच लोकांनी तुला संरक्षण व्हावं आणि तेव्हा रमणा पासाला रमणा केवळ शासन करावं यासाठी धर्माकडे आक्रमण केला होता. देवा सत्य आहे. मग आता मला सांग, आता कोण धर्मदूत का पाहिजे? म्हणजे देवा अधर्म अधर्म कारण शिकेचा जिथं जोडेचं झालं तरी पाहिजे केलं. पण आता सुद्धा कुटुंबतीचा केवळ चौर्य केलं. त्या पतीला आता बरोबर हा आम्ही रमणा केलाय. हे सत्य आहे का? देवा तुला तू मला याला शासन गरुडाचा पुत्र म्हणून याच्याशी कुटुंबतीचा लढ ठरला गेला. आणि असासाठी राज्यभक्त दृष्टी तिच्यावर पडली आणि स्वतःचे केवळ वासरे आणि डावळा याला कैद ठेवता आले नाही. वासरे आणि डावळीने उन्मत्त झाला आणि ऋतुवतीची आज धरून तिच्या बापापर्यंत यांचं आगमन झालं. आणि म्हणून केवळ उन्मत्तपणाचे बोल्याच्या मुखातून बाहेर पडले. आणि शेवटी नकाराचे उत्तर राज करतात एका क्षणी त्या धर्मनिष्ठाच्या म्हणजे बापाला प्रोत्साहन याने दिलं आहे. मग याला शासनाने झालं पाहिजे. आणि तेव्हा धर्मचरण करणारा राज करण्याचा मनाचा शेवट आज बापाला लोकांना मंदिरावर शासन झालं पाहिजे. आणि म्हणूनच जेव्हा कपिकुलाचा शासन झाला आणि कपिकुलाला करंत लावण्यासाठी मग करत जाणे आम्ही करंत लावला आहे. तेव्हा तुझा समोर याचा सेवक गीत जय जय पंचता पानिष्ठता सारा गोष्टीचा त्याला पंचता झालाय. आज गरुडाचा आणि तुझ्या तेवढे घेऊन माझा विचार झालाय. तो प्रभाव केवळ त्याच्या केवळ अंतःकरणातून निर्मित होतोय. आणि इतरांना एक बाजूला समोर पडले गेली. आता शरण आला त्याला मार्ग उचित करण्यात नाही. कारण तो शरण आला त्याला मरण नाही. मग त्या बालिकेला कुठं ठेवली आहे? सगळा हनुमंता महाराज एकच करावं अशी आपली गोडी. त्या ऋतुमतीचा चौर्य करण्याकरून कारागृहात निष्ठवत ठेवले आहे. मुक्तता करून
तुमचे पाय धरून क्षमा मागत जा, आपल्या आत्म्याच्या पाणी जा, आणि संगमाने तुला इथं ठेवले. राजाराम आटक त्यांनी भाऊ अंतरीच्या गाण्याचे पारू शिकले. संगीताच्या वतीने ओंकारेश्वर पारंपरिक यशोदा नाट्य मंडळ कावेरी मांडगाव पुढा आमच्या गणपती गंगाला वंदन करून या पक्षाला स्वीकार करतो. त्याच्या जीवनात सुख सौख्य शांती समाधान सदैव लाभे अशी आमची सगळ्यांची प्रार्थना करू. या आता आम्ही निघालो. हे ऋतुमती, केलेल्या पुण्याचा साकार कधी असेल तर दैवी तत्वाला संस्कार सोडायला सुद्धा भाग पाडले जाते. हा केलेला बाबतीतला सैन्य तुझ्या पाठीशी होता, पण हा देव देवता या घडी प्रस्थापित आहे. तुझ्या गौऱ्याच्या पाहून सुद्धा आज भक्ती म्हणून अशी बोलती पूर्णता ऐकली आहे. आणि भाऊनी ही भेट तुला अवश्य जातो. देवा, आजचा शुभमुहूर्त आणि या शुभमुहूर्तावर माझ्या पुत्राचा शुभविवाह रचना तो योग्यरित्या पार करावा. यांनी माझ्या घरात पुढाकार हे गोकुळ राज्यामध्ये काळजी मांडवा मला या सारा देव देवताला वंदन करून तुम्हाला मग देवा, धर्माप्रमाणे तू साक्षी आहे. तुझ्या समोर तू स्वतः माझ्या पुत्राचा हात ऋतुमतीच्या हात हे सगळ्यांची योग्य सुमुहूर्तावर होणार मंगलमय आशीर्वाद आहे. आज योग्य अशा मुहूर्तावर ठरलेला लग्न प्रयुक्त झाला. आज कुठं होते का जेवढ्याचे बदल त्याची मुहूर्त झाले अशी तुपादृष्टी सारा माझ्या भक्तावर धन्य अंजनीचा तू सुंदर, धन्य अंजनीचा तू सुंदर, धन्य अंजनीचा
हे रातचं ते नाटक लढायचं त्यात माहिती होय बंद कर गाडी येत नाही इथून गाडी येत